नमस्ते सर्वांना. तर आता आम्ही तुम्हाला विक्रोल इथले काही टॉप दुकानं दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये बोलतात ना स्ट्रीट फूड पण नाही म्हणू शकत, पण एक असं पदार्थ जे त्यांची स्पेशालिटी आहे. तर इकडे आम्ही एका दुकानात आलो आहे आणि दुकानाचं नाव बघा, जनता ब्रुजवासी. अंकल आपका नाम क्या है? रामजी यादव. हां. आणि इकडचं आम्ही समोसा खाल्ला. समोसा एकदम सुंदर आहे. आणि एक समोसा कितीला पडतो आपल्याला? 15 रुपये. 15 रुपये. ह्यांचे 2 प्रोडक्ट मी रिकमेंड करेल तुम्हाला. एक तर ह्यांचा समोसा आणि इथे जलेबी बघा किती छान बनते. आणि तुम्हाला बाहेरून दुकानसुद्धा दाखवतो. आणि एक्झॅक्ट लोकेशन आणि ॲड्रेस पाहिजे असेल तर बघा, हे नाव आहे यांचा, जनता ब्रुजवासी. ये कहाँ पर आया अगर यहाँ पे आना रहेगा तो? स्टेशन रोड है ना, स्टेशन है ना, ये स्टेशन है यहाँ पे. हां. तर बाकी यांच्याकडे स्वीट्स पण मिळतात, पण समोसा एकदम छान मिळतात यांच्याकडे. पण इकडे स्वीट्स पण एकदम ताजे आहेत. स्वीट्स आहेत आणि गुलाबजामुन, जलेबी. और वहाँ पे आप क्या बना रहे हो? 70 कप चाशनी. हाँ, चाचणी. चाशनी. आपण बघा इकडे नेक्स्ट स्टॉलमध्ये आलो. तर इकडे बर्गर मिळतं आहे, पिझ्झा मिळतो आहे. आम्ही ह्यांनाच म्हटलं की तुमच्या आवडीचं आम्हाला काहीतरी द्या. तर आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं आपण यूट्यूबर आहे, तर त्यांनी आपल्याला पिझ्झा दिला. हा पिझ्झा दिला. हा पिझ्झा कितीला मिळतो इकडे? 35. आणि पिझ्झाचं नाव हा वाला ना, मिनी वेज चीज पिझ्झा. पिझ्झा खाल्ला, कसा वाटला? मस्त आहे, छान आहे. प्राईस प्रमाणे ते एकदम छान आहे ना. म्हणजे आपण बाहेर नाही का, आपण नाही का ऑर्डर देतो मोठे मोठे पिझ्झा, ते कसे महाग पण असतात. आपल्याला एफोर्डेबल कधी मार्केटमध्ये आलो खायचं असेल ना, तर हे खाऊ शकतो. खूप चांगलं ऑप्शन आहे. आणि काकी तुमचं नाव सांगा आम्हाला. रश्मी जितेंद्र जाधव. आणि हा मार्केट एरियाच आहे बरोबर? आता आम्ही आलेलो आहे नेक्स्ट शॉपमध्ये. आपला थर्ड शॉप. हां. तर आता काय आपण घेतलं इकडे? सीताफळ ज्यूस घेतलाय. ते इकडे बघा, इकडे कुठे सीताफळ ज्यूस. आम्ही 100 रुपीचा सीताफळ ज्यूस घेतला आहे. आणि तुम्हाला अगोदर सांगतो आम्ही की आम्ही पहिलं टेस्ट करतो आणि नंतर तुम्हाला शॉप रिकमेंड करतो. म्हणून हे बघा, आता झाला आधी टेस्ट केला आम्ही. आणि मग ह्याच्या अगोदर पिझ्झा, त्याच्या अगोदर वडापाव आवडला नाही म्हणून आम्ही दाखवलं नाही. आणि आप क्या बता रहे थे? अच्छा, नजदीक लाव. ये मँगो ब्लॉसम म्हणजे असं यांच्याकडे बनतं बघा. वाह वाह वाह. ये मँगो ब्लॉसम कितने का आता है? ये अभी भी अवेलेबल है? अवेलेबल है, ये भी अवेलेबल है, लेकिन अभी आणि ह्यांचं शॉप बघा, एकदम छान प्रकारे यांनी व्यवस्थित एकदम हायजीन ठेवले मस्त. आणि काय काय व्हरायटीज आहे बघा यांच्याकडे. भरपूर व्हरायटीज. म्हणजे 1 वर्षात आपण पूर्ण कव्हर करू शकतो एवढे व्हरायटी. रोज एक खाल्लं तरी महिना जायचा इकडे. छान. आणि सीताफळ ज्यूस आवडला तुला? भरपूर. त्याच्यात काहीच ॲडेड नाही, एक्स्ट्रा काहीच ॲडेड नाही. आणि सीताफळचे ना असे पीसेस पण आहेत, हे बघा. वरतून त्यांनी ते सीताफळचं टाकलेलं आहे. हो, टॉपिंग सारखं टाकलं, मस्त वाटतं. ॲक्च्युली आम्ही इकडे आलो ना, आम्ही कन्फ्यूज झालो की काय काय मागू, कारण व्हरायटी यांच्याकडे खूप आहे ना. ब्लॉसम म्हणजे काय? ब्लॉसम मतलब क्या है? ब्लॉसम आईस्क्रीम. ब्लॉसममध्ये आईस्क्रीम. आणि मस्तानी मस्तानी म्हणजे ड्रायफ्रूट्स टाकलेल्या काय काय गोष्टी. तर आम्ही एक ट्राय केल्या. तुम्ही येऊन इकडे काय पाहिजे ते ट्राय करा. तर इथे तर हे प्रोडक्ट आपण टेस्ट करू. इकडे बघा, इकडे लिहिलं आहे राजा राणी ज्यूस फॉर 60 रुपीज. आपण ह्यांना विचारूया, राजा राणी मतलब क्या? राजा राणी म्हणजे ग्रेप्स आणि अनारचा ज्यूसचं मिश्रण. म्हणजे त्यांनी नाव किती सुंदर दिलं आहे बघा. तर असे शॉप्स आम्ही तुम्हाला अजून रिकमेंड करतोय बघा. कोण हे छान आहे ना याचं केलेलं. हो आणि इकडे बघा, अजून एक छान गोष्ट आहे की इकडे बसायला सुद्धा आहे. हो, बसून पण तुम्ही एकदम व्यवस्थित खाऊ शकता. आणि खूप हे बघा. आणि हे पण मस्त आहे की फ्रूट ज्यूसचा हेल्थ बेनिफिट सांगितले. कसं वाटलं? ज्यूस हायली रिकमेंडेड आहे. म्हणजे शॉप हायली रिकमेंडेड आहे. जे प्रोडक्ट्स एकदम ऑथेंटिक वाटतात, एकदम छान वाटतात. आता नेक्स्ट शॉप, जिकडे अयंगर बेकरी शॉप आहे. दुकान का नाम क्या है? ये बेंगलोर अयंगर बेकरी. हां. आणि हे त्यांचं स्पेशल केक, रवा केक रवा केक. 100 रुपीज.
ये किलो कैसे अपने पास? किलो 400 400. यस. आता लास्ट टाइम पण आपण बर्थडेसाठी केक नेला होता ना, तर तुझा ह्यांच्याकडून बर्थडे केक नाही आपलं हेच आहे ना. ते पण इकडूनच Engagementचं. केक नेला होता सर्व. बघा हाच केक होता तो. हो. ये केक Engagementचं anniversary. ये केक कितने का है वो? ये वाला केक 250. शॉपमध्ये सब वेगवेगळ्या व्हरायटी आहे. ये सब आपका अंदर ही बनता है ना? यस. आपका नाम? माय नेम इज लतीफ. आता फायनल अजून एक शॉप आम्ही रिकमेंड करतोय. त्या शॉपचं नाव काय आहे? कुल्फी हाऊस. कुल्फी हाऊस. आणि कुल्फी हाऊसमध्ये काजलने कोणता फ्लेवर घेतला? अंजीर. अंजीर. हे बघा, अंजीर 30 रुपीज. आणि त्यासोबतच भाईसाठी कोणता घेतो आपण? जांभूल घ्यायचा. जांभूल. हा बघा, हा जांभूल. हे जरा ओपन करून दाखवा. भाईसाठी जांभूल हे 30 रुपीज आहे ना अंजीर. जांभूल फ्लेवर पण आपला कितीला आहे? 40. किती? 40. 40. आणि पान फ्लेवर 30. कुठे आहे आपला पान फ्लेवर कुठे आहे? तर किती फ्लेवर आहे तुमच्याकडे असे? 16 फ्लेवर आहेत. 16 फ्लेवर. क्या बात. 16 दिवस रोज एक आईस्क्रीम टेस्ट करायला. मध्ये पोचलो. आम्ही ते शॉप तुम्हाला दाखवले जे पर्सनली आम्ही स्वतःहून खाल्लेले आहेत. अगोदर खाल्ले, नंतर त्यांना सांगितलं की आम्ही यूट्यूबर आहे, आम्ही तुमच्या शॉपचं शूट करू का असं. नंतर म्हणजे आम्ही 2-3 गोष्ट अजून खाल्ले पण. पाणीपुरी खाल्लं, वडापाव खाल्ला, पण आम्हाला आवडलं नाही म्हणून आम्ही ते शॉप दाखवलं नाही. आता आईस्क्रीम आपण कुल्फी घेतलेली आहे आणि दही वडा घेतला आहे, ते आपण मम्मीला आणि भाईला टेस्ट करायला देतो. तर इथे बघा आम्ही घरी आलो आणि काय केलं माहिती आहे का मम्मी? तुम्ही किती वाजता 5 वाजता काहीतरी ठाण्याला होता, 7 कुठे होता? हां, आता तुम्हाला सांगतो आम्ही गेलो होतो काहीतरी वेगळं ब्लॉग करायला, पण वेगळं ब्लॉग केलं आम्ही. विक्रोलीचे जे चांगले खाण्याचे दुकान आहेत ना ते सर्व दाखवले. त्यामधून तुम्हाला काय काय खायला आणलं ते दाखव. काय काय खायला आणलं आहे? 3-4 वस्तू आम्ही तुमच्यासाठी खायला आणलेत. तर 1, 2 हे एकच आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम एकच आहे आणि एक हे आणि एक दही वडा. चला आता प्लेटमध्ये आपण आणि हे अजून एक एवढं सर्व पार्सल आणलं आहे. एवढं सर्व भाई आपण सर्वांनी खाऊया. या इकडे चल, तू पण खाऊया. आता तर आमच्या पोटात जागा नाही. ठीक आहे, आता दही वडा हे आम्ही पहिल्यांदा खात नाही आहे. इकडे दहीवडा एकदम सुंदर मिळतो. दहीवड्याची प्राइस आहे 60 रुपीज, ओनली 60 रुपीज. आणि मम्मीने फोन करून मागवून घेतलेला आहे. मम्मीने जेव्हा फोन करून मागवला ना तेव्हा मला आयडिया आली की चला विक्रोलीतले जे चांगले चांगले दुकान आहे ते तुम्हाला दाखवूया. म्हणजे आपण विक्रोलीला राहतो तर विक्रोलीला पण फेमस करूया की नाही. तर विक्रोलीकर जे असतील त्यांनी तर जाणून बुजून हा व्हिडिओ शेअर करा. का आपण घाटकोपर दादरच फेमस असला पाहिजे, विक्रोली पण फेमस असला पाहिजे. विक्रोली काय कमी नाही. विक्रोली पण काय कमी नाही आहे. चंद्रयान 3 जो लॉन्च झाला त्याचं जे साहित्यामध्ये जी हेल्प केली गेली होती ते विक्रोलीपासूनच आली होती. एवढं पण तुम्ही लक्षात घ्या. तर विक्रोलीवाल्यांनी हा व्हिडिओ जास्त शेअर करा, कारण शुभांगी कीर सुद्धा विक्रोलीमध्येच राहतात. आणि बाकी तुम्हाला भाई खावा कशी टेस्ट सांगा. आणि तुम्हाला त्यांना चला ते दहीवडा ठेवा. आणि हे बघा हे काय आलंय तुमच्यासाठी काय आहे आणि हे तुझ्यासाठी कोणता फ्लेवर तुला मम्मीला गेलाय, कोणता फ्लेवर भाईला गेलाय ते तुम्हाला दाखवू द्या. आणि इकडे आम्ही अँगर बेकरी सुद्धा आमची विक्रोलीमध्ये आहे, तर त्याचे पण केक आम्ही तुम्हाला दाखवले. एकदम छान कुल्फी. तुला कोणता फ्लेवर आला बघ, ते पण द्या मला. तुम्हाला कोणता फ्लेवर आला तू सांगा, मी बघूनच सांगशील तू कोणता आहे. आणि भाई तुम्ही बघूनच सांगा कोणता आहे. आणि कुल्फी तुम्हाला सांगतो जी भाई जामून. आणि तुम्ही बघा कुल्फी हाऊस मध्ये ही जामून कुल्फी ओनली फॉर 30 रुपीज. आणि ह्याची प्राइस बोलतो, प्राइस तर अफोर्डेबल आहे. ह्याची टेस्ट पण एकदम चांगली आहे. आणि त्यासोबतच इकडे जी भाईची आहे पान फ्लेवर, ठीक आहे, ते 30 का 40 रुपीज कोणती तरी 40 आहे, ही 30 ला आहे. आणि काजलनी खाल्ली ती पण 30 ला. आणि मला आता माझा झालाय पोट फुल. आता रात्रीचा जेवणाचा माहित नाही म्हणून मी त्यांच्याकडे बोललो तुमच्याकडे करायला नको. इथे बघा त्यांच्या शॉप मधली मी दही सुद्धा आणलेला आहे. लस्सी. हा लस्सी छान आहे, लय भारी आहे. लस्सी पण 25 रुपयाला आहे. हे कुल्फी पण भारी आहे. भारी आहे ना भाई, खाऊन बघा भाई खावा. कशी लागते. ते काय बोलले माहिती आहे का कुल्फीवाले, तर कुल्फी हाऊस ज्या शॉपचं नाव आहे ते म्हणले की आम्ही कस्टर्ड वापरत नाही आणि हे आमच्या शॉपमध्येच आम्ही बनवतो आणि दर दिवसाचं हे रिपीट होतं.
तर आम्ही तुम्हाला बेस्ट ट्राय केलं की विक्रोलीमधले जे चांगले चांगले शॉप आहेत ते तुम्हाला आम्ही दाखवलं आणि असंच तुम्हाला अजून पण भरपूर शॉप्स आहेत विक्रोलीमध्ये ज्यांची क्वालिटी फूडची एकदम चांगली आहे. बाहेर जायला पाहिजे आईस्क्रीम खायला आणि काय खायला. आपल्याच आजूबाजूला एवढं भारी आहे एकदम. आहे ना, एकदम भारी आहे ना. आईस्क्रीम पेक्षा भारी आहे. आणि आजचाही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लय आणि मस्त आहे, भारी आहे. विक्रोलीची खाऊ गल्ली, विक्रोलीचा फूड स्टॉल, विक्रोलीचे स्ट्रीट फूड किंवा विक्रोलीचे बेस्ट टॉप फूड स्टॉल्स तुम्हाला कसे वाटले किंवा शॉप कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाईक कंटिन्यूस खात आहे. बाईला आवडले वाटतं एकदम जोरदार. फरू करून खात आहे. लय दिवसांनी खाल्ली ना. चला बाय बाय.